एक काळ होता, आपण पाहतो भीमसेनजींना 8व्या वर्षी घर सोडून पळून जावं लागलं, कारण त्यांची संगीताची पॅशन त्यांना घरी बसू देत नव्हती. तसंच भास्कर बुवा बखले, तसेच रामकृष्ण बुवा वजे, कितीतरी नावं घेता येतील जुन्या काळी की ज्यांना आपल्या पॅशनसाठी अतिशय खडतर कष्ट करावे लागले, घर सोडावं लागलं बालवयामध्ये. पण आजचा जमाना असा आहे की या मुलांना अतिशय पारखी आणि त्यांना अतिशय सपोर्ट करणारे आई वडील आहेत आणि म्हणूनच लहान वयात ही मुलं घरच्यांच्या आधारासकट, घरच्यांच्या सक्रिय पाठबळाने इथवर पोचलेली आहेत आणि आणखीन उत्तुंग उंची ते गाठणार आहेत. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि पुन्हा पुढे जाऊया. या सर्वांचा सारेगमप लिटिल चॅम्प्समधला अवधूत दादा म्हणजेच अवधूत गुप्ते यांनी स्वतःच लिहून संगीतबद्ध केलेलं गाणं आपल्या सर्वांच्या आवडीचं कांदे पोहे.